रिकॉर्डिंग Okay, now these are the MCQs. This unit contains less number of MCQs, so we can discuss all the MCQs today. Let us start with the first one. Truss is used for supporting a roof. So this statement is obviously true. So we have to agree with this statement. All these MCQs have been asked previously in the university exams. So even if the MCQs are easy, okay, we should not take lightly. मी तुम्हाला सांगितलं न्यूमरिकल चे मार्क्स आपण आता सध्या पक्के पकडू शकत नाही, तर जे थेरॉटिकल एमसीक्यू आहेत त्याच्यावरती आपल्याला फोकस करायचा आहे. ओके, सेकंड वन, ट्रस इज नथिंग बट स्ट्रेट अँड इनक्लाइंड मेंबर्स पिन कनेक्टेड विथ इच अदर अँड इट इज सपोज्ड दॅट लोड इज ऍक्टिंग ऍट जॉईंट ओनली. तर आपण मागच्या लेक्चर जर तुम्हाला आठवत असेल, assumptions in the analysis of truss, मी तुम्हाला स्नॅपशॉट त्याचं घ्यायला सांगितलं आठवत आहे बरोबर आहे. तर ते assumption जर तुम्ही कन्सिडर केलं तर वन सेकंड यू हॅव टू agree with so we have to agree with this statement. Okay, okay, roll number you are putting. Then next one, थोडस अनम्यूट करायचं आपल्याला, काय म्हणतात तसं हे पाहिजे. मी फक्त वन वे डिस्कशन करत राहतो, जर डाऊट असेल तर मला चॅट बॉक्स मध्ये विचारा. ओके, देन क्वेश्चन नंबर थ्री, अ ट्रस इज फॉर्म structure is perfect if the number of members are 2j minus 3 where j is the number of joints. theek hai, tar aplya mathe ki in case of perfect truss what is the formula, m is equal to 2j minus 3. so if you are talking about the perfect truss, which option is correct, equal to m is equal to 2j minus 3 asa asel ta truss kasa hai perfect. so b is the right option. then question number 4, a framed structure is imperfect if the number of joints or if the number of members are dash dash 2j minus 3. theek hai, tar perfect sathi condition ka hai, m is equal to 2j minus 3. imperfect sathi ka asel लेस दॅन 2j मायनस 3 और ग्रेटर दॅन 2j मायनस 3. त्यामुळे करेक्ट ऑप्शन काय येणार आहे, आयदर ए और सी. ए हा ऑप्शन आहे लेस दॅन, सी हा ऑप्शन आहे ग्रेटर दॅन. तर ह्या दोन्ही कंडिशन जर असतील तर ट्रस कसा असतो, इम्परफेक्ट. आणि इम्परफेक्टचे पुढचे दोन टाईप कुठले आहेत, व्हाट आर द अदर टाइप्स ऑफ इम्परफेक्ट ट्रस, प्लीज आन्सर. डिफिशियंट अँड रिडंडंट. करेक्ट, डिफिशियंट अँड डिफिशियंट. करेक्ट करेक्ट रिडंडंट. करेक्ट, फक्त काय करा, बॅकग्राऊंड मध्ये थोडा आवाज असेल तर म्यूट ठेवा त्यावेळी, चालेल. क्वेश्चन नंबर, यस सर, क्वेश्चन नंबर 5 बरोबर ना. अ फ्रेम्ड स्ट्रक्चर इज सेड टू बी डेफिशियंट. आता डेफिशियंट याचा अर्थ काय, कमी असायला पाहिजे बरोबर आहे का. If the number of members are, what will be correct option, less than 2j minus 3. मी तुम्हाला जे सांगितलं होतं तुम्हाला आठवत असेल, तर ते आपण क्लासिफिकेशनचे स्लाइड होते बघा, कोणते रिडंडंट, डेफिशियंट, परफेक्ट, इम्परफेक्ट, त्याच्यावरती हे सर्व एमसीक्यूज आहेत. क्वेश्चन नंबर 6, अ फ्रेम स्ट्रक्चर इज सेड टू बी रिडंडंट इफ नंबर ऑफ मेंबर्स आर ग्रेटर दॅन. ओके, तर बघा याचा स्नॅपशॉट घेऊ शकतो आपण, करेक्ट आन्सर टिक मार्क केलेले आहेत, देन वी कॅन कंटिन्यू. शॅल वी कंटिन्यू? यस सर. ओके, क्वेश्चन नंबर 6 वी हॅव डिस्कस्ड.
जे स्ट्रेट फॉरवर्ड आहे तिथे फारसे एक्सप्लेन करणार नाही, जिथे डिस्कशनची गरज आहे तिथे आपण डिस्कस करूया. क्वेश्चन नंबर 7 ना? यस सर. ओके. अ कॅन्टिलिव्हर ट्रस इज व्हेरी इसेन्शियल टू फाइंड आउट रिएक्शन बिफोर अनालाइजिंग इट. ठीक आहे, तर कॅन्टिलिव्हर ट्रस हा जुन्या सिलेबसचा पार्ट आहे, त्याच्यामध्ये कॅन्टिलिव्हर ट्रस आपल्याला गरज नाही, पण याचं उत्तर तरी पण तुम्हाला मी सांगून ठेवतो, डिसएग्री हा क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकत नाही. क्वेश्चन नंबर 8, अ फ्रेम स्ट्रक्चर ऑफ ट्रायंग्युलर शेप इज, डू यू रिमेंबर, इफ द फ्रेम इज ट्रायंग्युलर देन नंबर ऑफ जॉइंट्स विल बी 3 and number of members are also 3. So any triangular structure will satisfy the equation m is equal to 2j minus 3. मग कोणताही ट्रायंग्युलर स्ट्रक्चर असू द्या किंवा तुम्ही ट्रायंग्युलर स्ट्रक्चर जर 1/1 असं ऍड करत गेला, आर यू गेटिंग, असे तुम्ही किती जरी ट्रायंगल 1/1 ऍड करत गेला तर m इज इक्वल टू 2j मायनस 3 हा फॉर्म्युला सॅटिस्फाय होतो. त्यामुळे ट्रायंग्युलर स्ट्रक्चर किंवा कॉम्बिनेशन ऑफ ट्रायंगल्स विल ऑलवेज बी विच टाइप ऑफ ट्रस, परफेक्ट ट्रस. परफेक्ट, डू रिमेंबर दिस, ट्रायंगल और एनी कॉम्बिनेशन ऑफ ट्रायंगल्स विल बी परफेक्ट ट्रस. देन क्वेश्चन नंबर 9. ठीक आहे, तर हे सर्व एमसीक्यू पाहण्यापूर्वी शाला गिव्ह यू सम हिंट, व्हाइट बोर्ड वरती मी लिहितो. जे काय आहे तुम्हाला त्याचा बेनिफिट होईल. इथं जर एकदा लिहिलं तर परत आपल्याला सारखं ते एमसीक्यू वाचण्याची गरज पडणार नाही. तुम्ही लिहून घेताय? मेथड ऑफ जॉइंट्स वर्सेस मेथड ऑफ सेक्शन्स वी आर गोइंग टू कंपेअर. मला सांगा मेथड ऑफ जॉइंट कधी वापरतात म्हणून सांगितलं होतं? All for section. Correct. When we want to find out forces in all the members. Method of section kadhi vapartho apan? When we want to find forces in specific member, ठराविक मेंबर मधले जर फोर्सेस पाहिजे असतील ते सुद्धा किती? मॅक्सिमम 3. इज दॅट क्लिअर? जास्तीत जास्त 3 मेंबर मधले फोर्सेस तुम्ही मेथड ऑफ सेक्शन ने काढू शकता, म्हणजे 1 सेक्शन ऍट अ टाइम घेतला तर. ठीक आहे, नंतर मेथड ऑफ जॉइंट मध्ये स्टार्ट विथ अ मेंबर, सुरुवातीला सपोर्ट रिएक्शन कॅल्क्युलेट करतात, हे दोघांमध्ये कॉमन आहे, ते डिस्टिंग्विश मधल्याची गरज नाही ना, किंवा असं म्हणूया. आफ्टर फाइंडिंग support reactions, start with a member with 2 unknown forces. इथं दोन अननोन फोर्सेस आहेत, अशा ठिकाणी सुरुवात करा. सपोर्ट रिएक्शन फाइंड आउट करणं हे दोन्हीकडे कॉमन आहे, त्यामुळे इथं पण आपण काय लिहूया, after finding support
reactions assume that the truss is cut in such a way that support reaction काढल्यानंतर truss ला अशा पद्धतीने कट केला असं इमेजिन करा इन सच अ वे दॅट देर आर थ्री अननोन फोर्सेस वरती आपण मॅक्सिमम थ्री लिहिलं तर जिथं तीन मेंबर्स आहेत आणि त्याच्यामधले तीन फोर्सेस अननोन आहेत अशा ठिकाणी कट घ्या मागच्या मी तुम्हाला दाखवलं होतं डू यू रिमेंबर येस ऑर नो येस देन इक्वेशन्स म्हणणार होते इक्वेशन म्हणूया इक्वेशन्स और कंडीशन्स यूज्ड equations or conditions used chalo kon sangel bara varcha reference ni tar tumhi jastit jast don unknown forces ghetay barobar ka tyamule ithe equation kay kay vapranar donach kon kon ti summation f y is equal to summation f x equal to summation f y is equal to and कारण जिथे दोन अननोन फोर्सेस आहेत अशाच ठिकाणी आपण अनालिसिसची सुरुवात करतो इथे मात्र आपण कट अशाच पद्धतीने घेतोय की तीन अननोन फोर्सेस असावे मग तीन अननोन फोर्सेस असतील तर आपल्याला तीन इक्वेशन लागतील कोण कोणते समेशन एफ एक्स इक्वल टू झिरो समेशन एफ वाय इज इक्वल टू झिरो आणि तिसरी कंडिशन लागणार आपल्याला समेशन एम इक्वल टू झिरो थ्री इक्वेशन्स थ्री अननोन्स एवढं जरी तुम्ही लक्षात ठेवलं तर यू कॅन इझिली सॉल्व ऑल द एमसीक्यूज बेस्ड ऑन मेथड ऑफ जॉईंट्स अँड मेथड ऑफ सेक्शन्स Shall we continue? Yes. I think now the MCQs are visible to you. ठीक है? We are in question number 9. चला आता तुम्ही सांगा बरं उत्तर 1 by 1 9 चं. Method of section is very useful when we have to calculate magnitude and nature of forces for a particular member. Agree. दोन किंवा तीन मेंबर मधले जर फोर्सेस काढायचे असतील तर मेथड ऑफ सेक्शन लागेल व्हेरी गुड देन क्वेश्चन नंबर 10 मेथड ऑफ सेक्शन इज व्हेरी यूजफुल व्हेन वी हॅव टू कॅल्क्युलेट मॅग्नेट्यूड अँड डायरेक्शन ऑफ ऑल द मेंबर्स सर्वच्या सर्व मेंबर मधले फोर्सेस काढायचे आहेत त्यावेळी तुम्ही मेथड ऑफ सेक्शन वापरणार का असं विचारलंय डिसएग्री करेक्ट Question number 11. All the steel trusses of bridge and one end roller and other is hinged. Main advantages of such supported is that the truss remains stable. तर हे आपण पाहिलेलं आहे. Structure असंच असतं. Okay. Question number 12. If member at joints subjected to some load, member at that joint subjected to two equal collinear opposite internal forces is called as two force member if member at joint subjected to some load member at that joint subjected to two equal collinear opposite internal forces is called as two force member agree question number 13 sometimes for particular type of geometry of the truss and under particular type of applied loads we come across few members in the truss which are higher required to take any tensile load or compressive load
then that force is called as zero force member. म्हणजे काही मेंबर्स असे असतात ज्यांच्यामध्ये ऍक्च्युअली फोर्सेस ऍक्ट होत नाहीत, तर त्यांना आपण काय म्हणतो, झिरो फोर्स मेंबर. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 40. इन मेथड ऑफ सेक्शन द सेक्शन शुड पास ऑर कट द मेंबर ऑफ ट्रस इन विच मॅक्सिमम अननोन फोर्सेस शुड बी. सेक्शन अशा पद्धतीने घ्या की मॅक्सिमम अननोन फोर्सेस किती असावे. व्हॉट इज द आन्सर? सेक्शन घेताना त्या सेक्शननी किती मेंबरना कट करावं? थ्री. मॅक्सिमम थ्री आपण दिली होती, आठवते का? मेथड ऑफ सेक्शन मध्ये पॅकेट मध्ये जास्तीत जास्त तीन अननोन फोर्सेस असावे, म्हणजे जास्तीत जास्त तीन मेंबरला सेक्शननी कट करावं. Then question number 15. If one end of the truss is fixed and other end is free, तर त्याला आपण म्हणतो वन एंड फिक्स्ड अदर एंड फ्री, याला कॅन्टिलिव्हर म्हणतात. कॅन्टिलिव्हर जशी बीम असते तसे कॅन्टिलिव्हर ट्रस पण असू शकतो. 16th. In frame weight of members unless mentioned considered as weightless and load acts at joint only. तर पाठीमागच्या वेळेचा स्नॅपशॉट रेफर करा. Assumption in the analysis of truss. तर याच्यामध्ये आपण काय काय अज्युम करतो, assumptions पुन्हा एकदा मी रिवाइज करतोय. कोणकोणते assumption आहेत? तर सर्व जे मेंबर आहेत त्यांचा डायमीटर निग्लिजिबल, नोट करा फार. तर assumption कुठले कुठले आहेत ट्रसेस अनालिसिसचा? डायमीटर ऑफ ऑल मेंबर्स निग्लिजिबल, वेट ऑफ ऑल द मेंबर्स निग्लिजिबल, फोर्सेस आर अप्लाइड ऍट जॉइंट्स ओनली. बरोबर आहे ना? तर हे प्रायमरी assumption आहेत, त्यामुळे याला आपण काय करणार, अग्री ऑर डिसअग्री? अग्री. अग्री हे अझम्पशन नुसार आहे. क्वेश्चन नंबर 17. इन ट्रस, एक मिनिट, इन ट्रस ऑल द मेंबर्स ऑफ ट्रस आर पिन कनेक्टेड अँड ऑल द मेंबर्स आर टू फोर्स मेंबर. हे पण ऍज पर द अझम्पशन आहे. पिन जॉइंटेड ट्रस असणार आहेत आणि त्याच्यामध्ये दोन प्रकारचे फोर्सेस असणार आहेत, ते इक्वल अँड अपोजिट असतात, ते एकमेकांना बॅलन्स करतात. द स्पेस डायग्राम ऑफ फ्रेम्ड स्ट्रक्चर मस्ट हॅव, म्हणजे एखादी फ्रेम किंवा एखादा ट्रस जर घेतला आणि त्याचं अनालिसिस करताना त्याच्यामध्ये तुम्ही कोणकोणते फोर्सेस दाखवणार, तर अनालिसिस करताना आपण सुरुवातीला काय करतो, कॅल्क्युलेट सपोर्ट रिएक्शन्स. बरोबर आहे? And then we calculate forces in all the members. त्यामुळे जी काय डायग्राम तुम्ही काढता ट्रसची, त्याच्यामध्ये काय काय असणार आहे, लोड असणार आहे, बरोबर आहे का, आणि रिएक्शन पण असणार आहे. त्यामुळे याचं उत्तर काय आहे? Both A and B. ट्रसचे प्रॉब्लेम सोडवताना आपण रिएक्शन आणि सपोर्ट रिएक्शन सुरुवातीला काढतो, नंतर प्रत्येक मेंबर मधला लोड किंवा फोर्स कॅल्क्युलेट करतो. ठीक आहे. बोज नोटेशन इज युज्ड ओनली इन केस ऑफ, तर बोज नोटेशन जे आहे हे कशासाठी असतं, ट्रसेसच्या अनालिसिस मध्ये वापरत नाही. बोज नोटेशन काय असतं, पहिल्या चॅप्टर मध्ये तुम्ही पाहिलं असेल, तर ते फोर्स नोटेशन सांगण्यासाठी आहे. लक्षात येते का? इट इज द रिप्रेझेंटेशन ऑफ फोर्स. त्यामुळे त्याचा इथं ट्रसच्या अनालिसिस काही संबंध नाही, त्यामुळे याचं उत्तर आहे नन ऑफ दीज. इफ ए वेक्टर डायग्राम एट एनी टू पॉइंट कोइन्साइड, देन फोर्स इन द मेंबर रिप्रेझेंटेड बाय टू लेटर्स इज झिरो. इन वेक्टर डायग्राम एट एनी टू पॉइंट कोइन्साइड, देन द फोर्स इन द मेंबर रिप्रेझेंटेड बाय टू लेटर्स इज झिरो. जे वेक्टर डायग्राम काढताना पहा, हा पहिला फोर्स, हा दुसरा फोर्स, हा तिसरा, हा चौथा, बरोबर आहे का? आणि समजा 1, 2, 3, 4 असे चार फोर्सेस असतील, तर वेक्टर ह्या पॉलिगॉनची क्लोजिंग साइड जी असते ते काय असते, रिझल्टंट असते. हा काय आहे, वेक्टर किंवा ग्राफिकल लॉ ऑफ फाइंडिंग द रिझल्टंट आहे. बरोबर आहे? आता या क्वेश्चन मध्ये काय विचारलंय बघा, की 1, 2, 3 हे फोर्सेस जर असे असतील, 1, 2, 3 आणि चौथा फोर्स अशा पद्धतीने असेल की तो
स्टार्टिंग पॉइंट पर्यंत रीच होतो, याचा अर्थ काय झाला तर ही सिस्टीम कंप्लीट बॅलन्स आहे. म्हणजे वन चा स्टार्टिंग पॉइंट आणि फोर चा एंड पॉइंट हे कोइन्साइड होत आहेत, याचाच अर्थ त्यांच्यामधला डिस्टन्स किती झालं झिरो, आणि याचाच अर्थ काय झाला रिझल्टंट झिरो. हॅव यू अंडरस्टूड? यस सर. वन चा स्टार्टिंग पॉइंट आणि फोर चा एंड पॉइंट जर कोइन्साइड होत असतील याचा अर्थ त्यांच्यामधलं डिस्टन्स झिरो झालं, याचाच अर्थ रिझल्टंट झिरो. त्यामुळे इथं काय करणार तुम्ही ऍग्री करणार, दोन पॉइंट कोइन्साइड होत असेल तर रिझल्टंट झिरो, म्हणजे सिस्टीम इक्विलिब्रियम मध्ये आहे. देन वी कॅन मूव टू 21. इन ग्राफिकल मेथड फॉर अनालायझिंग द परफेक्ट फ्रेम. आता ग्राफिकल मेथड आपण प्रॅक्टिकल असतं नॉर्मली, आपण ते शिकलोच नाही, ठीक आहे, त्यामुळे याचा काही विचार करायची गरज नाही. फॉर अनालायझिंग परफेक्ट फ्रेम इट इज पॉसिबल टू चेक द प्रिव्हियस वर्क इन ऑल द सबसिक्वेंट स्टेप. याचं उत्तर आहे डिसएग्री, पण ती मेथड आपण शिकलेलोच नाही, प्रॅक्टिकल झालेले नाहीत आपले, फॉरगेट अबाउट दिस. ओके, क्वेश्चन नंबर 22, मेथड ऑफ सबस्टिट्यूशन, याची पण गरज नाही आपल्याला, शिकलेलं आठवत नाही ना हे असलं काय. देन क्रेन्स आर युज्ड फॉर लिफ्टिंग द लोड इन विच टाय इज ऑलवेज इन टेन्शन अँड जीब इज ऑलवेज इन कॉम्प्रेशन. ठीक आहे, तर क्रेन जर तुम्ही पाहिले असेल तर हा असा बेस असतो, बरोबर का, असा एक पिलर असतो, किती नंबर क्वेश्चन पाहतो आपण 23 ना, यस सर, ज्याला आपण लोड लावतो ते असते जीब असते आणि इथं असा एक टेन्सेल टेन्सेल मेंबर असतो. पीपीटी पण होते पण आपण ते क्लोज केलंय. तर जर लोड इथं तुम्ही असं अप्लाय करत असाल तर टाय हा कसा असणार आहे ऑलवेज टेन्शन मध्ये असणार आहे आणि हा जीब जो आहे वेट डाऊनवर्ड ऍक्ट होतो ना, त्यामुळे हा मेंबर कसा असेल कॉम्प्रेशन मध्ये. ओके, सो टाय इज इन टेन्शन, जीब इज इन कॉम्प्रेशन, यू हॅव टू ऍग्री. किंवा सोप्या भाषेत टाय टेन्शन टी टी असं आपण लक्षात ठेवू शकता. ओके, दुसरं काय असतं, जीब इज इन कॉम्प्रेशन. इफ द शेप ऑफ स्ट्रिंग इज पॅराबोला it implies that it is subjected to uniformly distributed load. ठीक आहे, असा जर एखादा स्ट्रिंग असेल आणि तो जर पॅराबोलिक शेप मध्ये कन्वर्ट होत असेल याचा अर्थ तुम्ही कोणत्या प्रकारचा लोड अप्लाय केलाय, कोणत्या प्रकारचा लोड अप्लाय केलाय, युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड लोड. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 25. A string supported at different levels, वेगवेगळ्या लेवलला स्ट्रिंगला सपोर्ट दिलाय, ओके, इज सब्जेक्टेड टू यूडीएल पर युनिट लेंथ ऑफ द स्पॅन द मॅक्सिमम टेन्शन विल बी ऍट. ठीक आहे, बघा गृहित धरा असा एखादा स्ट्रिंग आहे आणि त्याला तुम्ही वेगळ्या वेगळ्या लेवलला सपोर्ट दिला असं गृहित धरा आणि त्याच्यावरती असा यूडीएल अप्लाय केलाय. ठीक आहे, तर तुम्ही इझिली इमॅजिन करू शकता कमी कमी फोर्स कुठे ऍक्ट होणार आहे बॉटमला आणि जास्तीत जास्त फोर्स कुठे ऍक्ट होणार आहे टॉपला. इज दॅट क्लिअर? त्याच्यामुळे मॅक्सिमम टेन्शन जे आहे ते कुठं असेल सांगा, इट विल बी ऍट द हायर सपोर्ट. शॅल वी कंटिन्यू? Shall we continue? Yes, sir. Okay. Then question number 26. याच्याविषयी थोडस कन्फ्युजन आहे. तुमच्याकडे उत्तर असलं तर तुम्ही चेक करा. अ स्ट्रिंग फॉल इन द फॉर्म ऑफ कॅटरनरी. कॅटरनरी म्हणजे काय? असं वेड्या वाकड्या शेप मध्ये तो आलेला आहे, बरोबर आहे. इफ इट इज, तर असं वेड्या वाकड्या शेप मध्ये स्ट्रिंग ज्यावेळी फॉल होतो त्यावेळी चार ऑप्शन पैकी कोणता ऍप्लिकेबल आहे बरं चेक करा.
असं इरेग्युलर शेप मध्ये जर स्ट्रिंग फॉल होत असेल तर ए बी सी डी पैकी कोणतं ऑप्शन बरोबर आहे? कॅटर्नरी म्हणजे इरेग्युलर किंवा अनडिफाइंड शेप. तर त्याला कोणतंही वेट जर अप्लाय केलं नसेल तर स्ट्रिंग हा कॅटर्नरी किंवा इरेग्युलर शेप मध्ये जाईल, बरोबर आहे का? आणि या स्ट्रिंगला जर तुम्ही वेट अप्लाय केलं तर तो इट विल बी इन द फॉर्म ऑफ स्ट्रेट लाईन. येस ऑर नो? एम आय ऑडिबल? हॅलो. येस सर. ओके ओके. क्वेश्चन नंबर 26 इज ओवर. द टर्म व्हर्च्युअल वर्क रेफर्स टू. व्हर्च्युअल वर्क हा युनिट नंबर 2 मधला एमसीक्यू आहे, मग डिस्कस केला असेल तरी पण आपण बघूया. व्हर्च्युअल वर्क म्हणजे काय असतं? तर एखादी सिस्टीम अशी आहे फोर्सेसची, बरोबर, त्याच्यावरती नंबर ऑफ फोर्सेस असं ऍक्ट होत आहेत, त्यांचा रिझल्टंट काहीतरी असेल. तर आपण ऍज्युम काय करतो की या सिस्टीमला काहीतरी व्हर्च्युअल डिस्प्लेसमेंट दिलेलं आहे किंवा इमॅजिनरी डिस्प्लेसमेंट दिलंय. म्हणजे बघा, सिस्टीम ऑलरेडी इक्विलिब्रियम मध्ये आहे, ती मूव्ह होणार नाही, ठीक आहे, पण तुम्ही थोडा वेळ असं अज्युम करताय की ही सिस्टीम डिस्प्लेस केली आहे, त्यामुळे व्हर्च्युअल डिस्प्लेसमेंट, कोटी कोटी डिस्प्लेसमेंट तुम्ही अज्युम करताय, आणि मग त्यावेळी फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट जे तुम्हाला वर्क मिळतं. तर डिस्प्लेसमेंट जर व्हर्च्युअल असेल तर वर्क सुद्धा व्हर्च्युअल असणार आहे. त्यामुळे व्हर्च्युअल वर्कची डेफिनेशन काय असेल बघा, दिस विल बी द राईट ऑप्शन. जे फोर्सेस रिअल आहेत, बरोबर आहे, पण वर्क व्हर्च्युअल आहे, कारण डिस्प्लेसमेंट कशी आहे? व्हर्च्युअल. डिस्प्लेसमेंट व्हर्च्युअल असल्यामुळं वर्क व्हर्च्युअल आहे, मात्र फोर्सेस कसे आहेत? रिअल किंवा ऍक्च्युअल आहेत. अंडरस्टूड? हॅलो, प्लीज रिप्लाय. Is it understood? Yes, sir. Yes, sir. Forces real आहेत पण displacement virtual आहे, त्यामुळे work virtual असेल. Please note these things. 27 झाले, बरोबर का? 28. The principle of virtual work is applicable for the bodies in equilibrium. ठीक आहे. तर प्रत्येक वेळी इक्विलिब्रियम मध्ये असताना आपण व्हर्च्युअल वर्कचं प्रिन्सिपल युज करतोच असं नाही, त्यामुळे याचं उत्तर आहे डिसएग्री. ठीक आहे. देन द प्रिन्सिपल ऑफ व्हर्च्युअल वर्क कॅन बी अप्लाइड फॉर ऑल टाइप्स ऑफ. ठीक आहे, आता तुम्ही व्हर्च्युअल डिस्प्लेसमेंट अज्युम करताय. व्हर्च्युअल म्हणजे काय? तर ती पॉसिबल डिस्प्लेसमेंट असली पाहिजे, बरोबर आहे का? येस ऑर नो? म्हणजे एखादी छोटीशी व्हेकल आहे, बरोबर, आणि तिने लाखो किलोमीटर प्रवास केला असं तुम्ही गृहित धरू शकता का? नाही. तर ज्या डिस्प्लेसमेंट पॉसिबल आहेत तेवढ्याच तुम्ही व्हर्च्युअली इमॅजिन करू शकता, त्यामुळे व्हर्च्युअल वर्क तुम्ही कुठे घेऊ शकता? ऑल टाइप्स ऑफ पॉसिबल डिस्प्लेसमेंट. देन क्वेश्चन नंबर 30. द प्रिन्सिपल ऑफ व्हर्च्युअल वर्क कॅन बी अप्लाइड फॉर फाइंडिंग आउट द रिएक्शन ऍट अ बीम. तर ह्याचा अर्थार्थी काही एक संबंध नाही, बरोबर का? व्हर्च्युअल वर्क ही इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये अज्युम केलेली कंडिशन आहे, ठीक आहे, त्याचा आणि ट्रस किंवा बीमचा काही एक संबंध नाही, त्यामुळे याचं उत्तर काय असेल? डिसएग्री. ओके. देन 31. ट्रसेस आर इकॉनॉमिकल वेअर स्पॅन इज लार्ज. स्पॅन म्हणजे काय? डिस्टन्स. तर जिथं डिस्टन्स जास्त असेल तिथं आपण ट्रसेस वापरतो. तुम्ही मोठ्या मोठ्या ऑडिटोरियम मध्ये किंवा कार्यालयात वगैरे पाहिले असतील, ट्रसेस असतात आणि वरती पत्रे टाकलेले असतात, त्यामुळे वी हॅव टू अग्री विथ दिस. नेक्स्ट वन, टू सॉल्व अ ट्रस बाय द मेथड ऑफ जॉईंट. आता हे सगळं परत रिपीट आहे माझ्या मध्ये, शेवटचे 4-5 क्वेश्चन. टू सॉल्व अ ट्रस बाय द मेथड ऑफ जॉईंट, द नंबर ऑफ अननोन फोर्सेस पाहिजे इथं ऍट अ जॉईंट should not be. मेथड ऑफ जॉईंटनी जर तुम्हाला प्रॉब्लेम सोडवायचा असेल
तर अननोन फोर्सेसची संख्या किती असावी किती नसावी शुड नॉट बी म्हणले ना किती नसावी सांगा बरं अरे लिहून घेतले बाळांनो आता मेथड ऑफ जॉइंट्स तर आपण ऑल फोर्सेस ला यूज करतो ना ऑल द फोर्सेस ला यूज करतो करेक्ट बरोबर तो आधीचा एमसीक्यू झाला आता काय विचारलंय मेथड ऑफ जॉइंट्स नी यूज करताना ठीक आहे तुम्ही कोणता जॉइंट सिलेक्ट करणार तर मेथड ऑफ जॉइंट्स मध्ये आपण इक्वेशन किती वापरतो लिहून दिलं ना मगाशी इक्वेशन किती वापरतो आपण दोनच वापरतो कोणकोणती समेशन एफ एक्स इक्वल टू झिरो समेशन एफ वाय इक्वल टू झिरो त्यामुळे इक्वेशन जर दोन असतील तर अननोन किती मिळणार तुम्हाला दोनच इज दॅट क्लिअर त्यामुळे मेथड ऑफ जॉईंट मध्ये अननोन फोर्सेस शुड नॉट बी मोर दॅन टू दोन पेक्षा जास्त अननोन नको आहेत म्हणजेच किती पाहिजेत जास्तीत जास्त दोन इज दॅट क्लिअर आणि मेथड ऑफ सेक्शन मध्ये तीन इक्वेशन वापरतायत त्यामुळे सेक्शन घेताना तीनच मेंबरला कट करायचं लक्षात आलं बघा जॉईंट्स मध्ये दोन इक्वेशन त्यामुळे जास्तीत जास्त अननोन दोन आणि सेक्शन मध्ये तीन इक्वेशन वापरतायत त्यामुळे जास्तीत जास्त अननोन किती तीन लक्षात राहील ओके आता पुन्हा एकदा मगाचा एमसीक्यू आलाय आपला 33 चालू ना रिडंडंट फ्रेम इज ऑल्सो कॉल्ड एज आता रिडंडंट फ्रेम ही परफेक्ट असू शकते का नो नाही पण पाहिजे असेल तर आपण एकदा हे रिवाइज करूया ठीक आहे इथंच लिहि तुम्हाला वाटतं इथं लिहिलेलं दिसतंय तुम्हाला रेड कलर हॅलो येस सर हा ठीक आहे तर फ्रेमचं क्लासिफिकेशन आहे तर फ्रेम कशा असू शकतात स्टॅटिकली डिटर्मिनेट बरोबर आहे का व्हाईट बोर्ड वरती लिहू द्या इथं दिसतंय का दुसरीकडे लिहू द्या अरे काहीतरी बोला ना बाळांनो दुसरीकडे हा ठीक आहे बघा बीम्स ज्या आहेत त्या कशा असू शकतात स्टॅटिकली डिटर्मिनेट स्टॅटिकली डिटर्मिनेट याचा अर्थ काय वी कॅन फाइंड ऑल द फोर्सेस हे कन्सेप्ट लक्षात ठेवा बाळांनो फक्त एमसीक्यूज तुम्हाला येणार आहेत त्यामुळे एवढंच लक्षात ठेवा प्रॉब्लेम वगैरे जास्त ट्राय करू नका सगळे थिअरी पूर्ण झाल्यानंतर मग प्रॉब्लेम ट्राय करा फक्त वी कॅन फाइंड ऑल द फोर्सेस युजिंग इक्विलिब्रियम इक्वेशन्स किंवा कंडिशन्स काय म्हणायचं ते म्हणा असं जर असेल तर त्याला म्हणतो स्टॅटिकली डिटर्मिनेट बरोबर आहे का दुसरा टाईप याच्यामधला आहे स्टॅटिकली टाईप स्टॅटिकली इनडिटर्मिनेट स्टॅटिकली इनडिटर्मिनेट बीम कधी असती वी कॅनॉट फाइंड ऑल द फोर्सेस
ठीक है, हे झालं पहिलं क्लासिफिकेशन. ठीक है, तर आपल्याला इनडिटर्मिनेट बीम शिकायच्या नाहीत. ठीक है, मग आता डिटर्मिनेट बीम मध्ये कोणकोणते टाइप आहेत? तर डिटर्मिनेट बीम मध्ये आहे पहिला टाइप परफेक्ट फ्रेम, जी कोणते इक्वेशन सॅटिस्फाय करते सांगा बरं. m इज इक्वल टू 2j मायनस 3. m इज इक्वल टू 2j मायनस 3 हे इक्वेशन जी बीम सॅटिस्फाय करते त्याला म्हणतात परफेक्ट फ्रेम. ठीक आहे, आणि दुसरी आहे इम्परफेक्ट फ्रेम. तर याच्यामध्ये काय असतं, एम इज नॉट इक्वल टू, नॉट इक्वल टू मी नंतर चेंज करतो, हे 2j मायनस 3 ज्याच्यामध्ये एम नंबर ऑफ मेंबर्स हे 2j मायनस 3 एवढे नसतात त्याला म्हणतात इम्परफेक्ट फ्रेम. प्रॉब्लेम जे आहेत ते तुम्हाला कशावरती सोडवायचे आहेत, फक्त परफेक्ट फ्रेमवरती. न्यूमरिकल हे इम्परफेक्ट फ्रेमवरती येणार नाहीत. तरी पण आपण एमसीक्यू पॉइंट ऑफ व्ह्यू इम्परफेक्ट फ्रेमचे दोन टाइप पाहतो. पहिली आहे डेफिशियंट फ्रेम. डेफिशियंट फ्रेमची काय स्पेशालिटी हो? m लेस दॅन 2j मायनस 3. m इज लेस दॅन 2j मायनस 3 याच्यामध्ये मेंबर्स कमी असतात. आणि दुसरी आहे रिडंडंट फ्रेम, याच्यामध्ये काय कंडिशन सांगा, एम इज याच्यामध्ये मेंबर्स जास्त असतात, एम इज ग्रेटर दॅन 2j मायनस 3. हे क्लासिफिकेशन जर लक्षात ठेवलं तर तुम्हाला बरेचसे एमसीक्यू तुम्हाला जमू शकतात. याच्यामध्ये काय काय लक्षात ठेवायचंय, तर क्लासिफिकेशन ऑफ बीम्स परफेक्ट इम्परफेक्ट डेफिशियंट रिडक्शन रिडंडंट सॉरी, त्याच्यानंतर अझम्पशन इन द अनालिसिस ऑफ ट्रसेस आणि डिफरन्स बिटवीन मेथड ऑफ जॉईंट्स अँड सेक्शन. पुन्हा एकदा सांगतो, ठीक आहे, आपल्या स्टडी मटेरियल मी ते पीपीटी अपलोड करतो मागच्या वेळेस मला आठवण करा विसरलो तर ते सगळं पीपीटी अपलोड करतो, त्यातनं काय काय शिकणार तुम्ही नोट करून घेत आहे. सगळ्यात पहिल्यांदा काय घेणार, क्लासिफिकेशन कोणतं कोणतं, परफेक्ट इम्परफेक्ट वगैरे. दुसरा पॉइंट कोणता स्टडी करायला सांगितलं तुम्हाला, अझम्पशन्स इन अनालिसिस ऑफ प्रोसेस आणि तिसरं डिफरन्स बिटवीन मेथड ऑफ joints and method of sections. एवढ्या तीन चार स्लाइड जर तुम्ही बघितलं तर बऱ्यापैकी याच्यामधले एमसीक्यू या चॅप्टर मधले कव्हर होतील. ठीक आहे, ओके, शॅल वी गो बॅक टू एमसीक्यूज नाउ? यस सर. यस सर. आता हे डिस्कस केल्यानंतर आपल्याला एमसीक्यू मध्ये फारसं काय विचार करायची गरज पडणार नाही, त्यामुळे जर बाय मिस्टेक तुम्ही डायरेक्ट एमसीक्यू पाहत असाल तर डायरेक्ट एमसीक्यू पाहायचे नाहीत, उत्तर लक्षात ठेवायची नाहीत. एमसीक्यू पाहण्यासाठी सगळ्यात बेस्ट मेथड कुठले, आधी थिअरी रिवाइज करा, देन यू कॅन गो फॉर द एमसीक्यूज. ओके, चला आता क्वेश्चन नंबर 33 मध्ये आपण होतो, बरोबर आहे का?
redundant frame ही कोणत्या टाइप मध्ये येते सांगता imperfect करेक्ट इट इज imperfect imperfect तो टाइप आहे अ फ्रेम्ड स्ट्रक्चर 34 अ फ्रेम्ड स्ट्रक्चर इज परफेक्ट इफ द नंबर ऑफ मेंबर्स आर डैश डैश राहिले इथं तिथलं उत्तर आपल्याला येतं डैश डैश 2j-3 वेअर जे इज द नंबर ऑफ जॉइंट्स तर फ्रेम स्ट्रक्चर जर परफेक्ट पाहिजे असेल तर तुम्हाला नंबर ऑफ मेंबर्स म्हणजे एम बरोबर आहे का आणि 2j-3 याच्यामधलं रिलेशन विचारले कोणत्या टाइपच्या फ्रेम साठी परफेक्ट म्हणजे इथं साइन लेस दॅन ग्रेटर दॅन इक्वल टू कोणतं येईल इक्वल टू परफेक्ट साठी ठीक आहे टू सॉल्व अ ट्रस बाय मेथड ऑफ जॉइंट्स द नंबर ऑफ अननोन फोर्सेस ऍट अ जॉइंट शुड नॉट बी मला वाटतं हा रिपीट झालाय का नाही दोन पेक्षा जास्त नको आहेत अननोन ठीक आहे अँड लास्ट वन अ फ्रेम स्ट्रक्चर इज इम्परफेक्ट इफ द नंबर ऑफ मेंबर्स आर लेस दॅन असू शकतात ग्रेटर दॅन असू शकतात त्याचा ऑप्शन काय either b or c so here we complete the mcqs of unit number 3 parva dishi kay gaycha sanga section 2 madhe jaycha ka unit 4 gaycha mala ta section 2 madhe gelela better rahil yes or no tar pudche je kay aple lecture ahet tyachyamadhe apan section 2 che kamit kami don chapter mhanje eka lecture madhe mcqs barobar na ani त्याच्या पुढच्या लेक्चर मध्ये सॉरी आधीच्या लेक्चर मध्ये थिअरी आणि त्याच्या पुढच्या लेक्चर मध्ये एमसीक्यूज असं आपण करूया ठीक आहे आय टेक स्क्रीनशॉट ऑफ द अटेंडन्स आता काय मोबाईलवरून जॉईन करत नाही तर पेपर कधी आहेत टाइम टेबल युनिव्हर्सिटी ज्यावेळी येईल त्यावेळी आपल्या सर्व डिव्हिजनच्या टेलिग्राम चॅनल वरती ते मिळेल आपल्याला ठीक आहे पण चर्चा अशी आहे की साधारण 5 ते 10 ऑगस्ट पर्यंत सेकंड सेमिस्टरचे सब्जेक्ट शिकवा असं म्हणतात ठीक आहे मग सेकंड सेमिस्टर सब्जेक्ट जर 5 किंवा 10 ऑगस्टच्या दरम्यान संपले शिकवून तर तिथून पुढे कमीत कमी तुम्हाला 8 ते 10 दिवस देतील सबमिशन वगैरे ह्या गोष्टीला त्यामुळे बॅक आणि मग नंतर काय असतं बॅकलॉगचे पेपर आधी असतात म्हणजे M1 किंवा मेकॅनिक्स आणि त्याच्यानंतर मग सेकंड सेमिस्टरचे सब्जेक्ट सुरू होतात त्यामुळे कसं अनफॉर्च्युनेटली काही प्रॉब्लेम असल्यामुळे जर हा तुमच्यावर प्रसंग आला असेल तर मी तुम्हाला माहिती सांगतो नवीन जर असाल तर बॅकलॉगचे पेपर हे शक्यतो आधी असतात त्यामुळे तुम्ही काय करा रेग्युलर जे प्रिपरेशन आहे M2 ग्राफिक्स BEEE हे चालू ठेवा ठीक आहे आणि माझं रिकमेंडेशन असं आहे म्हणजे सगळ्यात सोपा मी तुम्हाला उपाय सांगतो हाऊ टू प्रिपेअर फॉर बॅकलॉग्स ठीक आहे पहिली गोष्ट स्वतःला थोडं ऐका तर पहिली गोष्ट स्वतःला काय समजावून सांगायची की दिस इज द लास्ट टाइम वेन आय एम गिव्हिंग द एक्झाम ऑफ बॅकलॉग्स स्वतःला कन्व्हिन्स करायचं इथून पुढून मला बॅकलॉग एक्झाम द्यायची गरज पडणार नाही पण इथून पुढून मी कायम ऑल क्लिअर होईल या कॉन्फिडन्सने सुरुवात करा दुसरी गोष्ट जे रोजच्या रोज तुम्हाला सब्जेक्ट शिकवले जातात M2 ग्राफिक्स BEEE वगैरे त्यांचं प्रिपरेशन रोजच्या रोज करा लक्षात येतं रोज तुम्ही कॉलेज आवर्स नंतर 3 तास जरी दिले तर सफिशियंट आहे M2 ग्राफिक्स BEEE प्रत्येकासाठी 1 तास बाकी फिजिक्स केमिस्ट्री हे सब्जेक्ट तुमचे होऊ शकतात ठीक आहे आणि महत्वाची गोष्ट काय तर जो 1 किंवा 2 बॅकलॉग असतील M1 किंवा याचा मेकॅनिक्स तर याच्यासाठी तुम्ही फुल्ली डिवोटेड रविवार द्या 3-3 तास वगैरे दिले तर सफिशियंट आहे 24 तासापैकी 6 तास म्हणजे काय फार मोठी गोष्ट नाही येस ऑर नो तर फक्त एवढी गोष्ट आहे की रविवारी पण आपल्याला कॉलेज आहे असं समजा ठीक आहे तेवढे 6 तास तुम्ही जर 2 बॅकलॉग असतील तर 3+3 असं डिस्ट्रीब्युशन करा आणि तुम्ही इझिली दोन्ही बॅकलॉग विथ ऑल रेग्युलर सब्जेक्ट क्लिअर करू शकता ठीक आहे बऱ्याच वेळेला आम्ही पाहिले की म्हणजे इंजिनिअरिंग मध्ये तुम्ही जर तुमचे मेथड ऑफ स्टडी किंवा अप्रोच जे काय चुकलं असेल लास्ट सेमिस्टरला प्रत्येकाला आपल्याला माहिती काय अडचण होती कशामुळे काय झालं तर तुम्ही इझिली करेक्शन करू शकता एका सेमिस्टरला 10-10 सब्जेक्ट सुद्धा क्लिअर करणारे लोक आहेत आपल्याकडे Okay, so don't be afraid of the backlogs. Is that fine? Yes. Sir, या PDF पाहिजे होत्या.
याच्या नोट्सचं पण पीडीएफ देतो मी तुम्हाला आणि याच्या पीपीटी देतो बेस्ट वे. ठीक आहे, कारण नोट्स जर दिलं तर नोट्स म्हणजे मी तुम्हाला शॉर्टकट सांगतो. आता कसं असतं, पूर्वी जसा अभ्यास तुम्ही वर्ड टू वर्ड केला तसं आता करून चालत नसतं. आता तुम्हाला कॉन्सन्ट्रेटेड स्टडी केलं पाहिजे. त्यामुळे पहिल्यांदा पीपीटी बघा, पीपीटी मध्ये जर काय डाऊट आले तर मग नोट्स कडे जावा तुम्ही. ठीक आहे, तर मागच्या वेळेस पीपीटी मी शेअर करतो, एमसीक्यूचं पण हे फाईल शेअर करतो. अदरवाईज या लेक्चर मधून तुम्हाला सगळं राईट रॉंग सगळं कळू शकतो ऑप्शन्स. ठीक आहे, शॅल वी स्टॉप नाव? सर व्हिडिओ लेक्चर पण अपलोड कर ना. हो, 100% 100% पाठीमागच्या वेळेचं पण करतो आणि या वेळेचं पण करतो. सध्या काय झालं, 2-3 दिवसात आमची खूप धावपळ चालू होती, तुम्ही पाहिलं असेल. आणि ते मध्ये जो थोडस एका ग्रुपने वेडेपणा केला त्यामुळे काय झालं, 2 दिवस सगळ्या शिक्षकांचे हे सिक्युरिटी मेजर्स मध्येच गेले. लक्षात येत आहे का, म्हणजे प्रॉडक्टिव्ह काहीच झालं नाही, फक्त ते पोलीस जसं नाकाबंदी करतात तसं करण्यात वेळ गेला. ठीक आहे, तर ह्या गोष्टी सारख्या होत नसतात, चुकून कत्र होत असतात. त्या नादात ते राहिलं होतं. तर व्हिडिओ लेक्चर आपलं पाठीमागचं आणि हे मी अपलोड करतोय, पीपीटी पण शेअर करतोय दोन्ही युनिटच्या. ओके सर, माझ्याकडे जेवढ्या पीपीटी आहेत तेवढ्या मी सगळ्या शेअर करतो वाटल्यास वन स्ट्रोक मध्ये. चालेल, एक फोल्डर शेअर करतो. ठीक आहे, स्टॉप नाव? यस सर. ठीक आहे, थँक्यू, विल स्टॉप नाव.